नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण 4 प्रकारचे वेगवेगळे लाडू कसे बनवायचे ते बघूया। खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या की डब्यासाठी काहीतरी झटपट बनणारी रेसिपी किंवा आदल्या-मधल्या वेळेत पौष्टिक अशी काही रेसिपी दाखव। तर आपण 4 प्रकारचे झटपट होणारे पण त्याचबरोबर पौष्टिक असे लाडू बघतो। तर सगळ्यात आधी शेंगदाणा लाडू करूया। तर शेंगदाणा लाडू करण्यासाठी इथे 1 कप शेंगदाणे आहेत। शेंगदाणे मी भाजून घेतली, त्याची टरफाला काढली आहे। गुळ घ्यायचा, पाव कप गुळ घेतला। गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। गुळ मी यावरच घालते कारण मग तो एकजीव खूप छान होतो। तुम्ही जर कूट करून घेऊन त्यात गुळ घातला तर गुळ एकजीव व्हायला वेळ लागतो। आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं। आता हे मिक्सरला फिरवून घेतलं की तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाडसर किंवा बारीक किंवा रवाळ असं हे याचं टेक्स्चर ठेवू शकता। आता याला बाइंडिंग हवं आपल्याला। बाइंडिंगसाठी मी इथे 1 चमचा साजूक तूप घालते आणि हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया। येस, व्यवस्थित हे फिरवून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता याला आता बाइंडिंगही आलं। आता यामध्ये वेलची पूड घालते थोडीशी चवीपुरते आणि फक्त एकदा आपण पल्स देणार जेणेकरून ही वेलची पूड व्यवस्थित मिक्स होईल। दॅट्स इट। हे शेंगदाणा लाडूचं मिश्रण एका ताटामध्ये आपण काढून घेऊया। मी थोडंसं असं दाणेदार टेक्स्चरच ठेवते जरी शेंगदाणा लाडू असला तरी, म्हणजे तो गळ्यात असा अडकत नाही, छान क्रंची लागतो मस्त। आता याचे आपण लाडू वळायचे। काही मनुका आहेत गार्निशिंगसाठी। हव्या त्या आकाराचे हव्या त्या साईजचे लाडू वळू शकतो। यावर एक मनुका लावते, दिसायला खूप छान दिसतं। तुम्ही बघू शकता किती झटपट होतात हे लाडू। तुमच्याकडे जर शेंगदाणे भाजलेले असतील किंवा आजकाल भाजके शेंगदाणे बाजारात मिळतात तेही तुम्ही वापरू शकता आणि मिक्सरमध्ये काहीही एफर्ट न घेता फटाकन हे लाडू तयार होतात। शेंगदाणा लाडू बनवून आपले तयार आहे। तर याच पद्धतीने आपण डाळ किंवा डाळवं याचं लाडू कसं बनवायचं ते बघूया। तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात सुकामेवा घालते। पाव कप सुकामेवा, थोडे काजूचे तुकडे आणि थोडे अख्खे बदाम आहेत। तर यामध्येच आपण 1 कप डाळ घालतो। हे डाळ साधारणपणे चिवडा, दिवाळीत चिवडा बनवण्यासाठी किंवा चटणीमध्ये पण वापरलं जातं। आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून याची पूड करून घेऊया। हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून झालं की याची साधारण अशी पूड होते। आता आपण यामध्ये पिठी साखर घालतो। 2 ते 3 चमचे अंदाजाने, तुम्हाला कितपत गोड लाडू लागतात त्या पद्धतीने, आणि हे पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घ्यायचं। साखर घातल्यावर फिरवून झालाय। आता यामध्ये बाइंडिंगसाठी काय हवं, अर्थातच साजूक तूप। साजूक तूप मी इथे मेल्ट करून घेतलं। 3 ते 4 चमचे लागतं तूप। झटपट लाडू आहेत, कुठेही आपल्याला या ठिकाणी रोस्टिंग करायचं नाहीये।
तुम्ही बघू शकता थोडासा चिकटपणा आला आहे आणि याचा लाडू पण वळला जातो. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता हे डाळ लाडूचं मिश्रण एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता हे लाडू असे बांधून घ्यायचे. किती सोपं पडते बघा. हवा असेल तर या लाडूला तुम्ही मनुका किंवा बदामाचा का लावू शकता. माझ्या मुलांना मनुका आवडतो. मस्त. आणि हा आपला झटपट डाळचा लाडू बनव तयार. आता हे डाळचे पण लाडू करून तयार झाले. शेंगदाणा लाडू तयार आहे, डाळचा लाडू तयार आहे. आता आपण रोज लड्डू कसे बनवायचे ते बघूयात. ही पण झटपट अशी रेसिपी होते. तर सगळ्यात आधी पाव कप म्हणजे साधारण 4 चमचे तूप पॅनमध्ये घालून घ्यायचं. त्यामध्ये पाव कप दूध घालायचं आणि अर्धा कप साखर. आता ही साखर मेल्ट करून घ्यायची. इथे साखर व्यवस्थित मेल्ट झाली आहे. तर आपण या मिश्रणामध्ये पाव कप रोज सिरप घालतो. आता इथे रोज सिरपच वापरलं पाहिजे असं काही नाही. रोज सिरपच्या ठिकाणी स्ट्रॉबेरी क्रश तुम्ही घालू शकता, खस सिरप तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीचं ऑरेंज, मँगो कुठल्याही फ्लेवरचं सिरप तुम्ही घालू शकता. अगदी सिरप नसेल तर जाम घालू शकता, मिक्स फ्रूट जाम किंवा मग स्ट्रॉबेरी जाम, पायनॅपल जाम, मँगो जाम, कुठलाही तुमच्या आवडीचा जाम घालू शकता. आणि आता यामध्ये हे माझ्याकडे 2 कप डेसिकेटेड कोकोनट आहे, हे घालते. हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. रंग बघा काय सुरेख येतो. हे 3 ते 4 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण मस्तपैकी असं एकजीव होईपर्यंत. आता हे मिश्रण मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिट मी शिजवून घेतलं. आता गॅस बंद करते आणि हे थोडंसं थंड झालं की आपण याचे लाडू बनवू. येस. आणि मंथनने हे डॉट केलं. होमवर्क चालू. असं झालं का? बरं. त्याने ते टिक केलं म्हणून त्याने ते डॉट केलं. रेसिपीसाठी केलं. माझ्या रेसिपीची तयारी करून देतो. सगळं काढा, सगळं टिक कर. हे रोज लाडूचं मिश्रण बऱ्यापैकी थंड झालं. पटकन थंड होण्यासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता याचे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. पटकन होतात हे लाडू. आणि याला टॉपिंग म्हणून मी चेरी वापरते. खूप सुरेख दिसतात हे लाडू आणि चव हे भन्नाट लागते या लाडूची. या ठिकाणी रोज लाडू पण बनवून तयार आहे. अप्रतिम दिसतात लाडू, जबरदस्त. रोज लाडू पण झाले. आता चॉको वॉलनट लाडू कसे बनवायचे ते बघूया. पुन्हा तव्यामध्ये 4 चमचे साजूक तूप घालायचं. 4 चमचे म्हणजे किती कमी वाटतं ना. ते जर पाव कप साजूक तूप की खूप वाटतं. तुपाऐवजी बटरही घेऊ शकता. यामध्ये दूध, पाव कप दूध, अर्धा कप साखर आणि अर्थातच साखर विरघळेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. चला, साखर व्यवस्थित विरघळली. यामध्ये पाव कप अनस्वीटन कोको पावडर घालते. का ग पिल्लू? हे पण मिसळून घ्यायचं व्यवस्थित. मस्त कोको पावडर पण व्यवस्थित अशी मिसळली गेली आहे.
झोप आली. आता यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालतो थोडंसं, एखाद दुसरा थे. याने फ्लेवर चांगला एनहान्स होतो कुठल्याही चॉकलेट रेसिपीचा. मस्त. वॉलनट घालायचं आणि याच बरोबर 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट. हे पण मिसळून घेऊ. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात मिळतं हे डेसिकेटेड कोकोनट इझिली. आता कोको पावडर तुम्हाला नसेल वापरायची तर आपलं जे एक चॉकलेट कंपाऊंड येतं मोल्डेड चॉकलेट बनवण्यासाठी ते अर्धा कप तुम्ही इथे वापरू शकता. आता हे 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवर शिजवून घेऊ. आता हे चॉको वॉलनट लाडूचं पण मिश्रण मस्तपैकी असं घट्टसर झालं. आता गॅस बंद करते आणि हे थंड झालं की आपण लाडू करायला घेऊ. या ठिकाणी चॉको लाडूचं मिश्रणही व्यवस्थित थंड झालं. आता आपण याचे पण लाडू बनवून घ्यायचे. छानपैकी असे लाडू वळून झालं की इथे माझ्याकडे थोडे चॉको स्प्रिंकल्स आहेत, चॉकलेट केक स्प्रिंकल्स. त्यामध्ये हे असं डीप करायचं लाडू. आणि आपले चॉको वॉलनट लाडू पण मस्तपैकी तयार आहेत. या ठिकाणी 4 प्रकारचे लाडू बनवून तयार आहेत आपले. शेंगदाणा लाडू, चॉकलेट लाडू, चॉकलेट वॉलनट, त्यानंतर डाळ्याचा लाडू आणि रोज लाडू. अप्रतिम दिसतात, अफलातून दिसतात. यातला माझा फेवरेट कुठला? अर्थातच शेंगदाण्याचा लाडू. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.